Arey, I'm pretty sure right say we'll reach faster. I was here 2 days ago. It's faster from the left. No, yeah, it's the right. You can't always be right, Natina. Turn right. The all-new Slavia. Skoda. Simply clever. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून वेंगुर्ला तालुका बाळासाहेबांची शिवसेना पक्षाच्या वतीनं एक विद्यार्थी एक झाड या उपक्रमातून विद्यार्थ्यांना वृक्ष वाटप करून साजरा करण्यात आला। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून वेंगुर्ला तालुका बाळासाहेबांची शिवसेना पक्षाच्या वतीनं एक विद्यार्थी एक झाड असा उपक्रम राबवत वेंगुर्ला शहरातील प्राथमिक शाळांना वृक्ष वाटप करण्यात आला। सर्वप्रथम मुख्यमंत्री शिंदे यांना दीर्घायुष्य लाभो यासाठी येथील ग्रामदैवत रामेश्वर मंदिरात बाळासाहेबांची शिवसेना पक्षाच्या वतीनं लघुरुद्र करण्यात आला। यानंतर शहरातील प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना वृक्ष वाटप आणि खाऊ वाटप करण्यात आला। यावेळी गाणं गात बँड पथकाच्या तालावर बच्चू कंपनीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आगळ्या वेगळ्या पद्धतीनं शुभेच्छा दिल्या। यावेळी बाळासाहेबांची शिवसेना वेंगुर्ला तालुकाध्यक्ष नितीन मांजरेकर, भाजप तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, बाळासाहेबांची शिवसेना शहर प्रमुख उमेश यरम, महिला संघटक प्रतीक्षा पाटकर, मच्छीमार सेल तालुका प्रमुख गणपत केळुसकर, महिला विभाग संघटिका सावली आडारकर, पक्ष प्रवक्ते सुशील चमणकर, सातेरी देवस्थानचे मानकरी सुनील परब, राजू परब, बाळा परब, ॲडव्होकेट श्रद्धा परब बाविस्कर, बाळू सावंत, प्रकाश मोटे, नीतू परब, श्यामसुंदर कोळंबकर, शिवाजी पडवळ आदी उपस्थित होते। शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या या संकल्पनेतून त्यांनी एक झाड वाटप केलेलं आहे। त्या झाडाची आम्ही काळजी घेऊ आणि ते वाढवू। ते झाड एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त दिलं आहे। त्यानिमित्त त्यांना आमच्या शाळेकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा। मुख्यमंत्री लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा आज वाढदिवस आम्ही एक आगळ्या वेगळ्या संकल्पनेतून दीपकभाई केसरकर यांच्या संकल्पनेतून साजरा केला आहे। या ठिकाणी आम्ही प्रत्येक शाळेमध्ये शहराच्या तालुक्याच्या वेंगुर्ल्याच्या प्रत्येक शाळेमध्ये जाऊन मुलांना प्रत्येकी एक झाड आणि खाऊ वाटप केलं आहे, जेणेकरून आज झाड लावणं ही आज काळाची गरज आहे आणि ते प्रत्येक मुलामध्ये ते बिंबवणं हे दीपकभाईंच्या संकल्पनेतून आम्ही या ठिकाणी साकार केलेलं आहे आणि प्रत्येक मुलं खुश होऊन माननीय मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देऊन आनंदाने ते झाड आपल्या घरी घेऊन गेलेले आहे। महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांचा आज वाढदिवस आहे। अतिशय आनंदाचा असा दिवस आम्हा कार्यकर्त्यांसाठी आहे। राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर साहेब यांच्या माध्यमातून आम्ही वेंगुर्ला तालुक्यातनं प्रत्येक शाळेत प्रत्येक मुलाला एक झाड दिलेलं आहे। ते झाड घेऊन ती मुलं आपल्या घरी जाऊन ते झाड जोपासतील, मोठं करतील अशी आम्हाला आशा आहे। राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस असा आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करताना आम्हाला खूप खूप आनंद होत आहे। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकणसाद लाईव्हचं मोबाईल ॲप।